Hello friends, welcome to Neil Math classes. So next topic start for simple and compound interest. Okay, simple and compound interest. So simple interest means it is calculated on the basis of basics about borrowed for the entire period at a particular rate of interest. म्हणजे संपूर्ण कालावधीसाठी विशिष्ट व्याजदराने घेतलेल्या आधारभूत रकमेच्या आधारावर त्याची गणना केली जाते. ओके, सिम इज अ सिंपल इंटरेस्ट. So simple interest of formula P into R into T upon 100. So where P is equal to principal amount of borrowed. एक प्रिन्सिपल अमाऊंट दिलेली असेल न्यूमेरिकल्स मध्ये. सो दिस अमाऊंट मीन्स पी कन्सिडर करायची तुम्हाला. आर मीन्स पर्सेंटेज रेट ऑफ इंटरेस्ट. आर मीन्स काय पर्सेंटेज रेट ऑफ जी पर्सेंटेजमध्ये व्हॅल्यू असेल. फॉर एक्झाम्पल एकदम सिम्पल त्याची तुमची व्हॅल्यू कोणती असेल आरची असेल. आणि टाईम ड्युरेशन मीन्स इयर्स अथवा मंथ्समध्ये जे ड्युरेशन दिलेलं असेल तुम्हाला ते असेल तुमचं टी. सो पी आर टी अपॉन 100 हे काय तुमचं सिंपल इंटरेस्ट. सेकंड आहे तुमचं कंपाऊंड इंटरेस्ट. कंपाऊंड इंटरेस्ट काय होता द इंटरेस्ट ऑफ प्रिव्हियस इयर्स आर ॲडेड टू द प्रिन्सिपल फॉर द कॅल्क्युलेशन ऑफ द कंपाऊंड इंटरेस्ट. मीन्स चक्रवाढ व्याजाच्या गणनेसाठी मागील वर्षाचे व्याज मुद्दलात जोडले जाते. दिस इज अ कंपाऊंड इंटरेस्ट. चक्रवाढ व्याजाच्या गणनेसाठी मागील वर्षाचे व्याज मुद्दलात जोडले जाते. दिस इज अ कंपाऊंड इंटरेस्ट. सो कंपाऊंड इंटरेस्ट इज इक्वल टू पी इंटू 1 प्लस आर अपॉन 100 रेज टू टी मायनस पी. So same as previous simple interest. P means principal amount of borrowed, R means rate of interest, and T means time duration. So first case is आता इथं केसेस आहेत त्या केसनुसार तुम्हाला न्यूमेरिकल असेल. केस लक्षात आली म्हणजे तुम्हाला न्यूमेरिकलला इझी होईल फॉर्म्युला घेण्यासाठी. सो केस 1 is when interest is compound annually then the amount A will be. When interest is compound, amount A will be. So A is equal to P into 1 plus R upon 100 raised to T. So second case है when interest is compounded half yearly. Annual साठीचा फॉर्म्युला आहे, हाफ इयर्लियर साठीचा फॉर्म्युला आहे A is equal to P into 1 plus R upon 2 upon 100 raised to 2 into T घ्यायचं तुम्हाला. ओके, सो केस 3 साठी आहे वेन इंटरेस्ट इज कंपाऊंडेड क्वार्टरली. क्वार्टरली साठी काय घ्यायचं म्हणतो मला ए इज इक्वल टू पी इंटू 1 प्लस आर अपॉन 4 अपॉन 100 रेज टू 4 ऑफ टी. अँड केस 4 आहे वेन डिफरंट रेट ऑफ इंटरेस्ट इज चेंज. डिफरंट रेट चेंज होतील त्यावेळेस काय होणार ए इज इक्वल टू पी इंटू 1 प्लस आर अपॉन 100 1 प्लस आर अपॉन R2 अपॉन 100 1 प्लस R3 अपॉन 100. 3 कंडिशन रेट्स दिले असतील तुम्हाला 3% मध्ये. त्यानुसार तुम्हाला हा फॉर्म्युला घ्यायचा आहे. ओके, आता बघा फर्स्ट एक्झाम्पल आहे कॅल्क्युलेट द सिंपल इंटरेस्ट इफ अन अमाउंट ऑफ ₹1500 इज डिपॉझिटेड इन SBI बँक ॲट 8% rate for 5 years. Calculate the simple interest if an amount of ₹1500 is deposited in SBI bank at 8% rate for 5 years. याचं काय मिनिंग आता बघा 1500 रुपये SBI बँकेत 5 वर्षांसाठी 8% दराने जमा केल्यास सध्या व्याजाची गणना करा. सो बघा आता इथं अमाऊंट्स ऑफ इंटरेस्ट म्हटलं अमाऊंट ऑफ रुपीज किती आहे 1500. सो आपली काय याची व्हॅल्यू होती पीची अमाऊंट रुपीज बॉरो म्हणतो आपण म्हणून आपण काय वाटली ती 1500. पर्सेंटेजमध्ये दिली ती व्हॅल्यू काय असेल आपली ऑब्विसली आर 8%. इयर्सली दिले म्हणजे ड्युरेशन पिरियड दिलेला आपला किती 5 इयर्स म्हणजे ती काय अशी व्हॅल्यू आपली टीची व्हॅल्यू टी इज इक्वल टू 5 इयर्स. सो सिंपल इंटरेस्ट फाइंड करायचा एस आय इज इक्वल टू पी आर टी अपॉन 100 घेतो आपण. सो काय येईल आता 1500 इंटू 8 इंटू 5 डिवाइडला 100. सो सेलिंग सिंपल इंटरेस्ट इज किती येईल तो 600 रुपीज. ओके, सो सेकंड एक्झाम्पल आहे द सम ऑफ 12,000 रुपीज is deposited into SBI bank for 3 years. If the bank is providing 5% rate,
then calculate the amount after the maturity period. Sum of 1200 rupees is deposited into SBI bank in 3 years. 12,000 रुपये SBI बँकेत 3 वर्षासाठी जमा केले जाते. If the bank is providing 5% rate, then calculate the amount after maturity period. जर बँक 5% दर देत असेल तर मॅच्युरिटी कालावधीनंतरची रक्कम मोजायची आपण. ओके, तुम्हाला सम ऑफ 1200 रुपीज डिपॉझिटेड म्हणजे तुम्हाला टोटल अमाऊंट दिलेली आहे किती ती P इज इक्वल टू 12,000 रुपीज. पर्सेंटेज रेट दिलेला आहे म्हणजे आरची व्हॅल्यू 5% आणि ड्युरेशन पिरियड दिला आहे तुम्हाला किती 3 इयर्स. सो टी इज इक्वल टू 3 इयर्स. सो आणि तुम्हाला काय झालं मॅच्युरिटी पिरियड. सो ए फाईंड करायला लावा, एक फाईंड करायचं आहे. ओके, सो एस आय इज इक्वल टू मीन्स सिम्पल इंटरेस्ट इज इक्वल टू पी इंटू आर इंटू टी अपॉन 100. सो 12,000 इंटू 5 इंटू 3 अपॉन 100. सो एस आय मीन्स किती आहे तुम्हाला 800 रुपीज. हे बघा इथं 2 2 0 कॅन्सल. सो 5 इंटू 3 15. 15 इंटू 120 मीन्स 1800 रुपीज. सो आता ए ॲन्युअल अमाऊंट काढायचं. ए इज इक्वल टू पी प्लस एस आय टोटल अमाऊंट प्लस सिम्पल इंटरेस्ट. मग 12,000 प्लस 1800. सो ए इज इक्वल टू किती देतो 13,000 इंटू 800. 13,800 दिलेलं आहे. ओके, ही आली तुमची स्पेशल मॅच्युरिटी अमाऊंट पिरियड. किती येते मॅच्युरिटी अमाऊंट किती येते 13,800. सो थर्ड एक्झाम्पल आहे अँड अमाऊंट बिकम्स 3 times in 12 years. अँड अमाऊंट बिकम 3 times in 12 years. कॅल्क्युलेट द रेट ऑफ इंटरेस्ट. म्हणजे तुम्हाला काय 12 वर्षात रक्कम 3 पट होते तर त्याचं व्याजदर मोजायला सांगितलं आपण. अँड अमाऊंट बिकम 3 times in 12 years. कॅल्क्युलेट द रेट ऑफ इंटरेस्ट. 12 वर्षात रक्कम 3 पट होते त्याचा व्याजदर मोजाय. लेट द अमाऊंट बी एक्स. जी गिवन अमाऊंट आहे आपल्याला ती करंट अमाऊंट माहित नाही म्हणून तिला आपण काय कन्सिडर केलं एक्स कन्सिडर केलं आहे. सिन्स इट बिकम्स ट्रिपल इन 12 years. ट्रिपल मीन्स 3 times. ओके 12 years. सो एस आय मीन्स सिम्पल इंटरेस्ट इन 12 years 2x घेतला. ओके 2 years आपण काउंट करू. सो एस आय इज इक्वल टू पी आर टी अपॉन 100. सो एस आयची व्हॅल्यू आपल्याकडे किती आहे 2x इज इक्वल टू एक्स इंटू आर इंटू 12 अपॉन 100. आता एस आय बिकम 2x. आपण हा कसा घेतला आपल्याला ऑप्शन्समध्ये त्या व्हॅल्यूनुसार आपण गेस करून तो 2x घेतलेला इथं. ओके, इथं ऑप्शन घेतलेली आहे पण एक जस्ट कन्सिडर करायचं तुम्हाला ऑप्शननुसार. मग पीची व्हॅल्यू एक्स आहे एस आयची मीन 2x आहे. सो आर इंटू 12 अपॉन किती येईल ते 100. सो आता बघा हा एक्स गेटिंग कॅन्सल इक्वल टू साईन म्हणून. सो 100 इकडे येताना डिवाइड इकडे येताना काय तो मल्टिप्लाय आणि 812 इकडे डिवाइडला येईल. सो 2 इंटू 100 अपॉन 12. सो आर इज इक्वल टू किती येईल मग तो 16 इंटू 2 अपॉन 3% येईल. ओके, दिस इज अ फायनल आन्सर. आता 4 नंबर दिलेला आहे तुम्हाला. An amount of 25,000 is deposited into the HDFC Bank for 2 years. Calculate the interest incurred if the rate of interest is 10% compounded annually म्हटलेलं आहे. ओके बघा टोटल अमाऊंट दिली आहे 25,000. आता याचा न्यूमेरिकलचं मिनिंग आहे 25,000ची रक्कम HDFC बँकेत 2 वर्षासाठी जमा केली तर व्याजाचा दर वार्षिक 10% चक्रवाढ असल्यास लागणाऱ्या व्याजाची गणना करायची आपण. ओके, सो टोटल अमाऊंट दिली आहे पीची व्हॅल्यू दिली आहे ₹25,000. रेट पर्सेंट दिला आहे तुम्हाला आर किती तो 10%. ड्युरेशन दिलं आहे तुम्हाला 2 years मीन्स टी इज इक्वल टू 2 years. आपल्याला कंपाऊंडेड ॲन्युअली फाइंड करायचं आहे. सो कंपाऊंड इंटरेस्ट इज इक्वल टू पी इंटू 1 प्लस आर अपॉन 100. 1 प्लस आर अपॉन 100 रेशो टी मायनस पी कंपाऊंड इंटरेस्टचा फॉर्म्युला आपण जो आधी इंट्रोडक्शन पार्टमध्ये बघितला तो फॉर्म्युला. सो पी इज व्हॅल्यू गिवन, आर इज व्हॅल्यू गिवन, टी इज गिवन और पी इज 25,000 is given. So answer will be compounded is 3250 minus 25,000. So compounded is ₹5250. This is the final answer. सिंपल न्यूमेरिकल्स आहेत फक्त तुम्हाला इथं व्हॅल्यू ओळखता आल्या पाहिजे आणि त्याच्यानुसार केस लक्षात ठेवून तुम्हाला फॉर्म्युला घेऊन फक्त कॅल्क्युलेशन करायचं. ओके, सो नेक्स्ट आहे
What is the difference between the simple interest on principal of rupees 500 being calculated 5% rate annum for 3 years and 4% per annum for 4 years? आता बघा इथं ऑप्शन्स दिलेले आहेत ABCD, तुम्हाला इथं फाइंड करायचं आहे. तर बघा 2% दिले म्हणजे R1 आणि R2 दिलेला आहे इथं. ओके, R1 किती आहे 5%, R2 मीन्स 4%. ड्युरेशन पिरियड मीन्स दोघं दिले आहेत तुम्हाला 3 इयर्स अँड 4 इयर्स. सो T1 3 इयर्स अँड T2 4 इयर्स. आणि टोटल प्रिन्सिपल अमाऊंट दिली तुम्हाला 500. ओके, दोघं कंडिशनसाठी काय करावं लागेल, फर्स्ट कंडिशन, आता इथं डिफरन्स बिटवीन म्हटलंय म्हणून दोघं कंडिशन काय करावं लागतील तुम्हाला, सबट्रॅक्शन करावं लागतील. So difference is equal to P into R1 T into T1 upon 100 minus P into R2 upon T2 upon 100. So 500 into 5 into 3 upon 100 minus 500 4 into 4 upon 100. So 2 getting cancelled, 2 getting cancelled, 5 into 5 25 into 3 means 75. Again 2 cancel, 4 into 4 16, 16 into 5 18. So 75 minus 80 means 5 rupees. This is the final answer. Again second example is find the compound interest on 100 rupees at rate of 20% per annum for 18 months when interest is compounded half yearly. म्हटलं आता हाफ इयरली साठी आपण केस बघितली होती. A is equal to P into 1 plus R upon 2 upon 100 raised to 2t. आपण ही घेतली होती केस. ओके, बघा इथं आता तुम्हाला कंपाऊंड इंटरेस्ट टोटल अमाऊंट दिलेली आहे 1000. सो P इज इक्वल टू किती येतो 1000. पर्सेंटेज रेट दिला म्हणजे R इज इक्वल टू 20%. ड्युरेशन पिरियड 18 मंथ्स दिला आहे. सो T इज इक्वल टू 18 मंथ्स मीन्स 18 मंथ्स मीन काय 1.5 years. ओके, सो A इज इक्वल टू P into 1 plus R upon 200 raised to 2t. So 1000 is into 1 plus 20 upon 2 upon 100 raised to 2 into 3 upon 2 means बघा 3 upon 2 कसा आला 2 into 1 2 2 plus 1 means 3 upon 2 आला. ओके, इथं हा 2 2 getting cancel. आता बघा इथं हा 2 into 1 2 into 2 2 into 10 20. So 10 upon 100 आला, हा 10 upon 100 आला raised to 3 आला. आता 100 into 1 मीन्स किती येईल तो 100. 100 प्लस 10 किती येईल तो 110. ओके, सो 110 एक एक 0 कॅन्सल केला आपण. सो 11 अपॉन 10 आला. 11 अपॉन 10 ब्रॅकेटचा क्यूब आहे म्हणून आपण तो 3 टाइम्स आपण 11 अपॉन 10 11 अपॉन 10 घेतला. आता 3 गेटिंग कॅन्सल, याचे बी 3 0 गेटिंग कॅन्सल. So 11 into 11 into 11. So A is equal to 131. This is the final answer. Again आपल्याला कंपाऊंड इंटरेस्ट फाइंड करायचा असतो. सो अमाऊंट मायनस annually amount minus amount P घ्यायचा आहे. So 1331 minus 1000. So compound interest is equal to 331. This is your final answer. Next last numerical is find the principal value. Find the principal. Find the principal if the interest compound at the rate of 10% per annum for the 2 years in rupees 420. Okay, in rupees 420. So तुम्हाला compound interest ची व्हॅल्यू येते दिलेली आहे, किती ती 420 CI. P फाइंड करायचं इथं, फाइंड अ प्रिन्सिपल अमाऊंट फाइंड करायची म्हणजे P इज इक्वल टू वॉट. सो पर्सेंटेज पर ॲन्युम दिला म्हणजे R ची व्हॅल्यू किती आहे 10% दिली आणि ड्युरेशन पिरियड किती आहे 2 इयर्स. सो T इज इक्वल टू 2 इयर्स दिलेला आहे. सो कंपाऊंड इंटरेस्ट इज इक्वल टू P इंटू 1 प्लस R अपॉन 100 रेस टू T मायनस P घ्यायचा आहे. सो 420 इज इक्वल टू P इंटू 1 प्लस 10 अपॉन 100 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस P. So 10 upon 100 means 1 upon 10 bracket square. इथून याची क्रॉस मल्टिप्लिकेशन करायची. 10 into 1 10, 10 plus 1 means काय येईल तो 11 upon 10 ब्रॅकेटचा स्क्वेअर. सो 11 upon 10 ब्रॅकेट स्क्वेअर means 11 स्क्वेअर 121 upon 100. सो P या दोघांमधून P दोघांना मल्टिप्लाय करायची. इथून याची क्रॉस मल्टिप्लिकेशन करायची 100 P.
p इंटू 121 मायनस 100 p अपॉन 100. सो किती येईल ते 21 p अपॉन 100. इथून याची मल्टिप्लाय करायचं आहे. 420 इंटू 100 अपॉन 21. सो p इज इक्वल टू किती येईल तो 2000. सो आन्सर इज 2000. ऑप्शन इज 1. ओके, असे सिंपल न्यूमेरिकल्स विचारायला तुम्हाला फॉर्म्युला पाठ पाहिजे, त्याच्यामध्ये त्या व्हॅल्यू पुटअप करून हे तुम्हाला एक बेसिक कॅल्क्युलेशन आलं पाहिजे, त्यावरून तुम्हाला मग इझिली हे होईल सगळ्या. सो इथं आपलं हे सिम्पल अँड कंपाऊंड इंटरेस्ट एंड होतं आहे. तर बघा, तुम्हाला हे जेव्हा टाईप्स ते सगळे टाईप व्यवस्थित रीड करा आणि या टाईप्स रिलेटेड सगळे एक्झाम्पल तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ओके, सो थँक्यू.